So friends, today we are starting with the last chapter of our electromagnetic physics section. The name of chapter is electromagnetic induction. See, NCERT cha pustaka madhe electromagnetic induction ani AC circuits he don vegle topics kele. Pan state board ne matra electromagnetic induction ya chapter cha underach AC circuits cha pan parts cover kele. हा टॉपिक HSC बोर्ड एग्जामला 6 मार्क्ससाठी आहे. फॉर JEE एंड नीट एग्जामिनेशन दिस चैप्टर इज फॉर 8 मार्क्स. वन क्वेश्चन वी एक्सपेक्ट ऑन इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन एंड वन ऑन AC सर्किट्स. या चैप्टरमध्ये आपल्याला इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन आणि AC सर्किट्स या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. CET करंट पॅटर्ननुसार म्हणजे जेव्हा 50 मार्कांचा फिजिक्सचा पेपर असतो दिस चैप्टर इज देअर फॉर 3 marks. We expect 3 questions on this chapter. See, now what is electromagnetic induction? Manje kay? Lakshat gya, apan electromagnetic physics chi je suruvat keli, that was from study of electrostatics, where we said that a stationary charge will produce electric field in the surrounding region. Correct. Electrostatic was study of stationary electric charges, and we learned that this charge produces electric field in surrounding region. When this charge starts moving along the conductor, we call it as current electricity. Next chapter we talked about magnetic effect of electric current. What was that? When charge starts moving through conductor, we call it as electric current starts flowing through the conductor. What happens? Magnetic field is produced surrounding that conductor. Charge move vhayla lagla ki tya charge cha bhoti magnetic field generate hota. Correct? We call it as magnetic effect of electric current. So a moving charge or electric current can produce magnetic field. किती मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस होतं दॅट कॅन बी फाउंड बाय आयदर बायोट सेवर्ट लॉ किंवा एम्पियर सर्क्युटेरियल लॉ. आता नेचर लव्ज सिमेट्री. या प्रिन्सिपल प्रमाणे देअर वेअर अटेम्प्ट टू फाइंड कॅन द रिव्हर्स थिंग हॅपन्स. म्हणजे जसं इलेक्ट्रिक करंट मॅग्नेटिक फील्ड जनरेट करू शकतो तसं मॅग्नेटिक फील्ड इलेक्ट्रिक करंट जनरेट करू शकेल का. कॅन वी जनरेट इलेक्ट्रिक करंट युझिंग मॅग्नेटिक फील्ड. ॲक्च्युली देर इज व्हेरी क्लोज रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड. आणि हा जो चॅप्टर आहे तो ते सर्कल कम्प्लीट करणार आहे. यापूर्वी आपण शिकलो आहे हाऊ करंट प्रोड्युसेस मॅग्नेटिक फील्ड. इन दिस चॅप्टर वी आर गोइंग टू लर्न how we can generate current using magnetic field. Getting it? Okay. Stop. Now the first thing we are going to introduce in this chapter is magnetic flux. What is magnetic flux? See, suppose there is a magnetic field in this region and I draw a small area. Let ds be this area drawn in magnetic field. You all know what is area vector? A vector perpendicular to area and having magnitude equal to area. So ds bar is area vector. Suppose the magnetic field in this region is b bar. We have taken this area very small so that magnetic field is constant throughout this area. Let theta be the angle made by magnetic field with area vector. So magnetic flux, which will be represented as phi, and in some books it will be represented as phi b, is defined as b bar dot ds bar. It is a dot product of magnetic field and area vector. Mathematically, b bar dot ds bar can also be written as b ds cos theta.
correct? B is a magnitude of magnetic field, ds is area, and theta is angle between magnetic field and area vector. Is it okay? If this theta is 0, ata theta 0 kadhi asel, if my magnetic field is perpendicular to area, area la perpendicular manje area vector la parallel. Jar maza magnetic field area vector la parallel asel, tar theta angle kiti huil? 0 huil. Cos 0 will be 1 and flux associated will become B ds. Flux associated with this area will become B into ds. Is it clear? Kalte sagyanna hai. So I can also define magnetic field as flux passing through area ds which is perpendicular to magnetic field. Area ds ha kasa ithe magnetic field la perpendicular manjech area vector magnetic field la parallel asel tar magnetic field kiti asta? Magnetic flux per unit area. What is the unit of flux? Magnetic flux has SI unit Weber. Weber is the name of scientist. So when we write the full name, it should be small w. The symbol for Weber is WB. Weber is unit of magnetic flux. So what will be the unit of magnetic field? Obviously, Weber per meter square. Magnetic field has unit Weber per meter square, which is called as Tesla. काय म्हणतो आपण त्यालाच? We call it as Tesla's, having symbol capital T. Tesla is also name of scientist. When you write the full name Tesla, it should be like this. Correct? SI unit scientist च्या नावाने असेल तर पूर्ण युनिट लिहिताना we should always use small letter. Is it clear? So magnetic flux ही concept कळाली सगळ्यांना. It is a dot product of magnetic field and area vector. Are you getting this? Kalte? So stop. Now in order to find out a relationship between magnetic field and electric current, Faraday performed some experiment, very famous experiment, Faraday's experiment with bar magnet and coil. See, if we take a bar magnet, it will produce magnetic field in the surrounding region, and this is how the magnetic line of force will look like. Inside the magnet, magnetic line of force travels from south pole to north pole, and outside the magnet they travel from north pole to south pole. So the bar magnet will produce magnetic field in the surrounding region. Very close to pole of magnet, the magnetic line of force are close to each other, indicating higher magnetic field. Here the magnetic line of force are away from each other, indicating smaller magnetic field. Now what Faraday did was, he take a coil made up of some conducting wire. Okay, the plane of coil is kept perpendicular to this magnetic field. 3D diagram ithe 2D plane madhe mi kadtoy, त्यामुळे नीट समजावून घ्या. दिस इज अ कॉईल. कॉईल म्हणजे काय? एक कंडक्टर घेतलाय, त्या कंडक्टरच्या वायरला एक पर्टिक्युलर शेप दिलाय, अँड द प्लेन ऑफ दिस कॉईल इज केप्ट परपेंडिक्युलर टू मॅग्नेटिक फील्ड. इज इट ओके? आणि या कॉईलला एक गॅल्वनोमीटर कनेक्ट केलाय. यू ऑल नो व्हॉट इज द पर्पज ऑफ दिस गॅल्वनोमीटर. It's a current sensing device. So if current flows through this galvanometer will show deflection. When magnet was held near this coil, galvanometer shows no deflection, zero deflection. Yacha artha, this magnet produces magnetic field. This coil will have some area. We have held the plane of coil perpendicular to magnetic field.
So there will be flux associated with coil, but galvanometer shows null deflection means what? अर्थ असा होतो की या कॉइल मधनं कुठलाही करंट फ्लो होत नाही. या सिच्युएशनला नो करंट इज फ्लोइंग थ्रू द कॉइल. मग फॅरेडेने काय केलं? ही गिव दिस कॉइल, सॉरी दिस मॅग्नेट सम वेलॉसिटी. ही ब्रॉड दिस मॅग्नेट क्लोजर टू द कॉइल. आता ज्या वेळेस हा मॅग्नेट या कॉइलच्या जवळ यायला लागतो, साधी गोष्ट आहे, या कॉइलच्या ठिकाणी असलेलं मॅग्नेटिक फील्ड काय होईल? इन्क्रीज होईल. बरोबर की नाही? आत्ताच्या सिच्युएशनला, करंट सिच्युएशनला इथे असणारं मॅग्नेटिक फील्ड हे कमी आहे. का कमी आहे? बिकॉज द मॅग्नेटिक लाईन ऑफ फोर्स आर वाईडली सेपरेटेड. इफ आय ब्रिंग दिस मॅग्नेट क्लोजर, व्हॉट विल हॅपन? द मॅग्नेटिक फील्ड ॲट दिस कॉइल विल इन्क्रीज. हा पोर्शन इथे येईल आणि कॉइलशी असोसिएट असणारं मॅग्नेटिक फील्ड इन्क्रीज होईल. सो द फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल विल ऑल्सो चेंज. ठीक आहे, काय लक्षात आलं या फॅरेडेच्या? ज्या वेळेस त्यानं हे मॅग्नेट हलवलं, या कॉइलच्या जवळ आणलं, त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की हा गॅल्वानोमीटर डिफ्लेक्शन दाखवतो. हा गॅल्वानोमीटर डिफ्लेक्शन दाखवतो याचा अर्थ या कॉइलमधनं काय पास होते? करंट पास होते. याचा अर्थ व्हेन दिस मॅग्नेट इज ब्रॉट नियर द कॉइल, गॅल्वानोमीटर शोज डिफ्लेक्शन. इथे कुठलाही सेल लावलाय का आपण? कुठलाही सेल नाही आहे, कुठलाही EMFचा सोर्स नाही आहे, तरी या कॉइलमधनं काय पास होतोय? करंट पास होतोय. गॅल्वानोमीटर डिफ्लेक्शन दाखवतं. हे मॅग्नेट जवळ आणायचं थांबवलं की गॅल्वानोमीटर परत मेन पोझिशनला जातो, म्हणजे कॉइलमधून पास होणारा करंट थांबतो. ज्या वेळेस मायकल फॅरेडेनं हा मॅग्नेट कॉइलपासून दूर नेला, स्टील ही फाउंड दॅट वेन मॅग्नेट वॉज मूव्ड अवे फ्रॉम द कॉइल, त्याही वेळेस या गॅल्वानोमीटरनं डिफ्लेक्शन दाखवलं. या गॅल्वानोमीटरनं काय दाखवलं? डिफ्लेक्शन. म्हणजे वेन मॅग्नेट वॉज मूव्हिंग अवे फ्रॉम द कॉइल, त्याही वेळेस या कॉइलमधनं काय पास होतो? करंट पास होतो. याचा अर्थ मायकल फॅरेडेनं काय लावला? मायकल फॅरेडेला याच्यावरनं हे कळालं की व्हेनेवर द फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल इज चेंजिंग. बघा, मॅग्नेट जवळ आला तर कॉइलशी असोसिएट असणारा मॅग्नेटिक फ्लक्स काय होतो? इन्क्रीज होतो. व्हॉट इज मॅग्नेटिक फ्लक्स? बी बार डॉट डी एस बार. इथे मॅग्नेटिक फील्ड एरियाला परपँडिक्युलर आहे, म्हणजे एरिया वेक्टरला पॅरलल आहे. सो इथे फॉर्म्युला काय येईल? बी डी एस कॉस झिरो. करेक्ट. एरिया ऑफ कॉइल इज कॉन्स्टंट. सो इफ आय ब्रिंग मॅग्नेट क्लोज टू द कॉइल, मॅग्नेटिक फील्ड हियर विल इन्क्रीज. हेज द फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल विल इन्क्रीज. जोपर्यंत हे मॅग्नेट मोशनमध्ये राहतं, तोपर्यंत या कॉइलशी असोसिएट असणारा फ्लक्स इन्क्रीज होत राहतो आणि या कॉइलमध्ये करंट जनरेट होतो. सिमिलरली, जर हा मॅग्नेट कॉइलपासून दूर नेला तरीसुद्धा काय होईल? मॅग्नेटिक फ्लक्स ॲट द कॉइल विल डिक्रीज, कारण मॅग्नेटिक फील्ड कमी होईल मॅग्नेट जवळ गेल्या लांब गेल्यानंतर. जोपर्यंत हा मॅग्नेट मोशनमध्ये आहे, तोपर्यंत या कॉइलशी असोसिएट असणारं फ्लक्स बदलतंय आणि तोपर्यंत या कॉइलमध्ये काय जनरेट होतोय? करंट जनरेट होतो. यावरनं मायकल फॅरेडेला असं लक्षात आलं, व्हेनेवर देर इज चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल, करंट इज इंड्यूस्ड इन द कॉइल. आता करंट आपोआप जात नाही, करंट इंड्यूस्ड होतोय म्हणजे त्या ठिकाणी EMF जनरेट झाले. ओके, EMF इज कॉज बिहाइंड द करंट. व्हेनेवर देर इज चेंज इन फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल, EMF इज इंड्यूस्ड इन द कॉइल. मॅग्नेटची मोशन थांबवली, कॉइलशी असोसिएट असणारा फ्लक्स कॉन्स्टंट झाला की हा EMF वॅनिश होतो, हा करंटसुद्धा झिरो होतो. सो व्हेन EMF इज इंड्यूस्ड इन द कॉइल, व्हेनेवर देर इज चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल, दिस इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन.
एखाद्या कॉइलशी असोसिएट असणारा मॅग्नेटिक फ्लक्स जर बदलला तर त्या कॉइलमध्ये EMF जनरेट होतो, करंट जनरेट होतो आणि याला आपण म्हणतो मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ व्हेनेवर देर इज चेंज इन फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल त्या कॉइलमध्ये करंट इंड्यूस्ड होतो, EMF इंड्यूस्ड होतो आणि याला आपण म्हणतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. येते लक्षात, दिस इज फर्स्ट लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. व्हॉट इज द लॉ? व्हेनेवर देर इज चेंज इन फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल, EMF इज इंड्यूस्ड इन द कॉइल. मायकल फॅरेडेन हा एक्सपेरिमेंट पुढे नेला, किती EMF जनरेट होतो हे शोधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यासाठी त्याने काय केलं, हा जो बार मॅग्नेट आहे हा सुरुवातीला काही ठराविक स्पीडनं त्याने या कॉइलच्या जवळ आणला आणि त्यावेळेस जनरेट झालेला करंट EMF मेजर केला. देन ही इन्क्रीज दिस स्पीड, सपोज आधी V असेल, नंतर त्याने स्पीड केला 2V. ही ऑब्झर्व दॅट वेन द स्पीड वॉज इन्क्रीज्ड, द स्पीड ॲट विच मॅग्नेट वॉज मुव्हिंग टुवर्ड्स द कॉइल वॉज इन्क्रीज, द करंट ऑर द EMF इंड्यूस्ड इन कॉइल ऑल्सो इन्क्रीज. बऱ्याच एक्सपेरिमेंट्स नंतर त्याच्या लक्षात आलं, EMF इंड्यूस्ड इन कॉइल इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू टाईम. किती EMF जनरेट होतो हे कशावर डिपेंड आहे? रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल. दिस इज कॉल्ड ॲज सेकंड लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. पहिला लॉ सांगतो कॉइलमध्ये EMF कधी इंड्यूस्ड होतो. कधी इंड्यूस्ड होतो? व्हेनेवर देर इज चेंज इन फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल. किती जनरेट होतो, किती इंड्यूस्ड होतो? द आन्सर इज EMF इंड्यूस्ड इन द कॉइल इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल. SI सिस्टीममध्ये मॅग्नेटिक फ्लक्स आणि EMF यांचे युनिट्स असे चूज केलेत की जेणेकरून इथला कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी 1 येतो. सो हे दोन्ही लॉज एकत्र करून आपल्याला म्हणता येईल ई इज इक्वल टू d∅ by dt इन SI युनिट्स. अकॉर्डिंग टू फॅरेडेज एक्सपेरिमेंट काय लक्षात आलं आपल्याला? EMF इंड्यूस्ड इन द कॉइल इन SI युनिट्स इज इक्वल टू व्हॉट? रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू टाईम. SI युनिटमध्ये हे प्रपोर्शनॅलिटी सांगून इक्वल टाकायचं असेल तर मला कॉन्स्टंट ॲड करावा लागतो. SI युनिटमध्ये EMF आणि फ्लक्स यांचे युनिटच असे डिफाईन केलेत की हा कॉन्स्टंट किती होतो? 1. आर यू गेटिंग दिस? कळतंय? दीज टू आर कॉल्ड ॲज फॅरेडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. काय म्हणायचं यांना? फॅरेडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. कळाले? जर फ्लक्स कॉन्स्टंट असेल, कॉइलशी असोसिएट असणारा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट विल बी 0, EMF इंड्यूस्ड इन कॉइल विल ऑल्सो बी 0. सो देर विल बी EMF ओनली वेन फ्लक्स इज चेंजिंग. आणि किती EMF इंड्यूस्ड होईल कॉइलमध्ये? इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू टाईम. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टूड दिस. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा तिसरा लॉ आहे लेन्झ लॉ. फॅरेडेच्या दोन लॉनं आपल्याला सांगितलं की EMF इंड्यूस्ड इन द कॉइल ड्यू टू चेंज इन फ्लक्स असोसिएटेड विथ कॉइल इज गिवन बाय इक्वल टू d∅ by dt. परंतु या फॅरेडेच्या एक्सपेरिमेंटमध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट ऑब्झर्व झाली होती. ती अशी की जेव्हा मी हा बार मॅग्नेट त्या कॉइलकडे घेऊन येतो तेव्हा या गॅल्वानोमीटरचं डिफ्लेक्शन एका डायरेक्शनमध्ये असतं. जेव्हा हाच बार मॅग्नेट मी कॉइलपासून लांब घेऊन जातो तेव्हा या गॅल्वानोमीटरचं डिफ्लेक्शन एक्झॅक्टली अपोजिट डायरेक्शनमध्ये असतं. याचा अर्थ असा, या कॉइलमधनं पास होणारा करंट दोन्ही केसमध्ये वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये असतो. वेन आय ब्रिंग दिस नॉर्थ पोल टुवर्ड्स द कॉइल, आता ही कॉइल कशी आहे? द प्लेन ऑफ कॉइल इज परपेंडिक्युलर टू मॅग्नेटिक फील्ड. ओके, लक्षात घ्या, 3D डायग्राम आहे, इथं ते व्यवस्थित दिसत नसेल. ज्यावेळेस हा नॉर्थ पोल कॉइलकडे येत असतो
जो फेस त्या मॅग्नेटकडे आहे त्या फेसला करंटची डायरेक्शन असते अँटी क्लॉकवाईज. द करंट फ्लोज इन द कॉईल इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. अर्थात इकडून पाहिलं तर अँटी क्लॉकवाईज, तेच मागून पाहिलं तर काय दिसेल? क्लॉकवाईज. ऑल ऑफ यू नो दिस. या उलट जर मी हा नॉर्थ पोल कॉईलपासनं काही स्पीडनं लांब घेऊन जायला लागलो तरी गॅल्वानोमीटर डिफ्लेक्शन दाखवतं मात्र अपोजिट डायरेक्शनमध्ये. आणि आता द फेस टुवर्ड्स द मॅग्नेट शोज क्लॉकवाईज करंट. या केसमध्ये करंट कसा फ्लो होतो या कॉईलमधनं? क्लॉकवाईज. बरेच एक्सपेरिमेंट्स केल्यानंतर लेन्झला असं लक्षात आलं की हा जो ई एम एफ इंड्यूस्ड होतो या कॉईलमध्ये त्याची डायरेक्शन अशी असते की जी चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्सला अपोज करेल. नीट ऐका. द डायरेक्शन ऑफ इंड्यूस्ड ई एम एफ इज सच दॅट इट अपोजेस इट्स कॉज. ई एम एफ का प्रोड्यूस झाला आहे? ड्यू टू चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. इंड्यूस्ड ई एम एफ ट्राय टू अपोज दिस चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. मॅथमॅटिकली लेन्झ लॉ जर आपण अप्लाय केला फॅरेडेज लॉ नंतर, अकॉर्डिंग टू लेन्झ ई एम एफ इंड्यूस्ड इन दिस कॉईल शुड बी गिवन बाय मायनस डी फाय बाय डी टी. मायनस साईन इंडिकेट्स दॅट द इंड्यूस्ड ई एम एफ अपोजेस चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. म्हणजे काय? बघा या डायग्राममध्ये जेव्हा हा नॉर्थ पोल या कॉईलपासनं दूर जात होता, या कॉईलशी असोसिएट असणारा फ्लक्स मला सांगा कमी होत होता की वाढत होता? साधी गोष्ट आहे, मॅग्नेट दूर चाललं आहे म्हणजे इथलं मॅग्नेटिक फील्ड कमी होतं आहे, म्हणजे या कॉईलशी असोसिएट असणारा फ्लक्स काय होत होता? कमी होत होता. मग ही कॉईल काय प्रयत्न करते? तो फ्लक्स कमी व्हायला नको. तो फ्लक्स कमी कधी नाही होणार? जर आपण या मॅग्नेटला अट्रॅक्ट केलं स्वतःकडे तर फ्लक्स कमी होणार नाही. सो कॉईलमध्ये करंट जनरेट होतो क्लॉकवाईज सो दॅट दिस फेस ऑफ कॉईल ॲक्ट ॲज अ साऊथ पोल. मागच्या वर्षी शिकलो होतो करंट कॅरिंग कॉईल ॲक्ट ॲज अ मॅग्नेट, आणि ज्या बाजूनं करंट क्लॉकवाईज असतो दॅट फेस ॲक्ट ॲज साऊथ पोल, ज्या बाजूनं करंट अँटी क्लॉकवाईज असतो दॅट फेस ॲक्ट ॲज नॉर्थ पोल. ऑलवेज रिमेंबर दिस. सो जर हा नॉर्थ पोल दूर जायला लागला, कॉईलची इच्छा काय असते? बाबा तू दूर जाऊ नकोस, तू थांब इथंच. मॅग्नेटिक फ्लक्स कमी होतोय ना, कॉईल प्रयत्न करते फ्लक्स कमी व्हायला नको. सो कॉईल अट्रॅक्ट दिस बार मॅग्नेट. हाऊ? बाय प्रोड्युसिंग करंट विच इज क्लॉकवाईज. सो दिस फेस ऑफ कॉईल विल ॲक्ट ॲज साऊथ पोल. याच्या उलट जर हा नॉर्थ पोल मी कॉईलकडे आणला तर काय होतं? तर फ्लक्स असोसिएटेड विथ कॉईल वाढते. कॉईलचं म्हणणे माझ्याशी असोसिएट असणारा फ्लक्स चेंज व्हायला नको. फ्लक्स वाढतोय म्हणजे या नॉर्थ पोलला जवळ नाही येऊ दिलं पाहिजे, त्याला रिपेल केलं पाहिजे. सो कॉईलनं कशासारखं बिहेव केलं पाहिजे? नॉर्थ पोलसारखं. सो व्हॉट हॅपन्स? या कॉईलमधला करंट त्या केसमध्ये फ्लो होतो इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. अँड वेन करंट फ्लोज इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन दिस फेस ऑफ कॉईल विल ॲक्ट ॲज अ नॉर्थ पोल. And this north pole will repel the north pole of magnet. In short, the induced EMF try to oppose change in magnetic flux. हा जो induced EMF आहे हा काय करण्याचा प्रयत्न करतो? मॅग्नेटिक फ्लक्समधल्या चेंजला अपोज करण्याचा प्रयत्न करतो. This is in accordance with law of conservation of energy. आता याच्यात law of conservation of energy कुठून आलं? नीट विचार करा. ही जर अशी जादू होत असती की मी कॉन्स्टंट स्पीडनं नॉर्थ पोल इकडे आणला आणि इथे करंट जनरेट झाला, मला सांगा या मॅग्नेटला कॉन्स्टंट स्पीडमध्ये ठेवायला मला फोर्स लागतो का? नाही लागत. ॲक्सेलरेट करायला फोर्स लागतो, मात्र कॉन्स्टंट स्पीडनं या कॉईलकडे आणायला मला कुठलाही फोर्स लागत नाही. आणि फोर्स नाही म्हटल्यावरती त्या मॅग्नेटला इकडे घेऊन यायला कॉन्स्टंट स्पीडनं मला कुठलंही वर्क करावं लागलं नसतं. पण इथे तर करंट इंड्यूस्ड होतो आहे, म्हणजे नुसतं मॅग्नेट त्या कॉईलकडे आणल्यानंतर इथे करंट प्रोड्यूस होतो आहे, ई एम एफ इंड्यूस्ड होतो आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट होते. जर अशा प्रकारे आपोआप इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट झाली असती तर काय पाहिजे होतं? पण लक्षात घ्या,
जेव्हा मी हा नॉर्थ पोल या कॉईलकडे आणण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा या कॉईलमध्ये जे ई एम एफ इंड्यूस झालं ते काय होतं, या नॉर्थ पोलला रिपेल करत होतं. म्हणून मला कॉन्स्टंट वेलॉसिटीने हा नॉर्थ पोल कॉईलकडे आणत असताना वर्क करावं लागेल अगेन्स्ट दॅट फोर्स ऑफ रिपल्शन. आणि हे जे मेकॅनिकल वर्क मी करेल, ही जी मेकॅनिकल एनर्जी मी स्पेंड करेल, तीच इथे कशामध्ये कन्वर्ट होते, इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये. जर हा नॉर्थ पोल झाला नसता, जर याने मॅग्नेटला विरोध केला नसता, तर आपोआप हा मॅग्नेट इकडे येत राहिला असता आणि इलेक्ट्रिसिटी जनरेट होत राहिली असती. आणि आपण अशा प्रकारे जर इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस करू शकत असतो विदाउट एनी अदर एनर्जी, इट वुड हॅव बीन द व्हायोलेशन ऑफ लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. सो इथे जी इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस होते ती कशामुळे होते, इथे आपण त्या मॅग्नेटला जवळ आणताना कुठली एनर्जी लागते आपल्याला, मेकॅनिकल एनर्जी. मेकॅनिकल एनर्जी गेट्स कन्वर्टेड इन टू इलेक्ट्रिकल एनर्जी. हॅव यू अंडरस्टूड दिस? सो लेन्झ लॉ इज इन अकॉर्डन्स विथ लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. हॅव यू अंडरस्टूड काय लेन्झ लॉ? शेवटी द डायरेक्शन ऑफ इंड्यूस्ड ई एम एफ इज सच दॅट इट अपोजेस चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. फॅरेडेज टू लॉज आणि लेन्झचा हा एक लॉ असे मिळून इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचे तीन लॉज आहेत. अँड मॅथमॅटिक्स इज सच अ ब्युटिफुल लँग्वेज. हे तिन्ही लॉज आपण एका इक्वेशनमध्ये रिप्रेझेंट केलेत, ई इक्वल टू मायनस डी फाय बाय डी टी. आणि हे तिन्ही लॉज या इक्वेशन एका सिंगल इक्वेशननं आपल्याला सांगता येतील. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टूड दिस.